नमस्कार, मी सोनल्स किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. जुन्या काळामध्ये नाश्त्यासाठी खूप सारे ऑप्शन नसायचे. आपले आजोबा पणजोबा त्यांच्या काळातला सर्वांचा आवडीचा हा नाश्ता उन्हाळ्यामध्ये तर हमखास बनवला जात होता. तर अशाच पारंपरिक रेसिपींना उजाळा देण्यासाठी आपण आजची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला पटकन सुरुवात करूयात. गोड गव्हाचा चीक बनवण्यासाठी आपण या ठिकाणी 1 किलो गहू घेतलेत. गहू भिजवण्यासाठी आपण हे गहू एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घ्यायचेत. गहू हे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचेत. गहू हे 2-3 पाण्याने धुतल्यानंतर आपल्याला यावरती झाकण ठेवून 3 दिवस भिजत ठेवायचेत. उन्हाळ्यामध्ये हे गहू 2 ते 3 दिवसामध्ये भिजतात. थंडीच्या दिवसात 3 ते 5 दिवस लागू शकतात. तर आपले गहू हे 1 दिवस भिजलेले आहेत. गव्हाचा एक दाणा घ्यायचा आणि प्रेस करून बघायचा, त्यावरनं कळेल गहू किती भिजलेत. रोज गव्हाला 1-2 पाण्याने स्वच्छ धुवून पुन्हा त्यामध्ये पाणी टाकून भिजत ठेवायचं आहे. तीन दिवस गहू पाण्यात भिजल्यानंतर आपण बघू शकता या ठिकाणी गहू हे बऱ्यापैकी भिजलेले आहेत. तिसऱ्या दिवशी रात्री आपण हे गहू बारीक करणार आहोत. पुन्हा याला 2-3 पाण्याने धुवून घ्यायचे. गहू हे वारंवार का धुवायचे, तर याचा आंबट वास येत असतो. तर आपण वारंवार याला धुतलं तर याचा आंबट वास कमी होतो आणि आपला चीक हा छान बनतो. एक मोठं मिक्सरचं भांडं घ्यायचं. त्या भांड्यामध्ये हे भिजलेले गहू आणि पाणी टाकून आपल्याला शक्य होईल तेवढं याचं मिश्रण बारीक करून घ्यायचं आहे. यासाठी आपल्याला अर्धा ग्लास पाणी वापरायचं आहे. खूप जास्त पाणी वापरलं तर ते मिश्रण बारीक होणार नाही. आपण बघू शकता अशा पद्धतीने आपण मिक्सरमधून गहू हे बारीक करून घेतलेत. चाळणीच्या खाली एखादं भांडं किंवा पातेलं ठेवायचं आणि त्यानंतर हे मिश्रण आपल्याला चाळणीमध्ये ओतायचं आहे. याने काय होईल, गव्हाचा कोंडा हा वरती राहील आणि आपल्याला गव्हाचं दूध किंवा चीक पाहिजे तो आपल्या पातेल्यामध्ये पडेल. वरती जो काही कोंडा राहिला तोही आपल्याला दोन्ही हाताने असा प्रेस करून त्यामधलं दूध काढून घ्यायचं आहे. याच पद्धतीने नेक्स्ट बॅचही आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायची आणि चाळणीमध्ये ओतायची आहे. पुन्हा हा कोंडा प्रेस करून यातलं दूध काढून घ्यायचं आहे. चीक बनवण्यासाठीची प्रोसेस थोडीशी लेंदी आहे, पण आपण हा चीक एकदा जर बनवून फ्रीजमध्ये ठेवला तर भरपूर दिवस म्हणजे 2 ते 3 आठवडे वापरू शकतो. जो काही कोंडा शिल्लक राहिला त्यामध्ये पुन्हा 1 ग्लास पाणी टाकायचं आहे आणि हे मिश्रण पाण्यामध्ये मिक्स करून पुन्हा सेम प्रोसेस फॉलो करून आपल्याला याचा चीक काढून घ्यायचा आहे. आपण पाहू शकता पाणी टाकल्यानंतरही या गव्हामध्ये चीक हा मिक्स झाला आहे. आता हे पाणीही यामध्ये चाळणीमध्ये ओतायचं आणि तुम्ही पाहू शकता पातेल्यामध्ये हा आपला चीक आणि पाणी हे मिक्स आहे. तर पातेल्यावरती आता झाकण ठेवून रात्रभर आपल्याला हे असंच ठेवून द्यायचं आहे. असंच ठेवल्यामुळे पाणी हे वरती राहतं आणि चीक हा तळाला बसतो. आपण 1 किलो गहू घेतले होते, त्यातले अर्धे गहू हे आपण बारीक करून ठेवून दिलेत आणि हे अर्धे गहू आपण उद्यासाठी बारीक करणार आहोत. दुसऱ्या दिवशी सकाळी आपण पाहू शकतो पाणी हे वरती राहिले आणि चीक हा तळाला बसलाय. हे वरती राहिलेलं पाणी अलगद आपल्याला ओतून घ्यायचे. जर आपण जास्त हलवलं तर चीक यामध्ये मिक्स होऊ शकतो. हे वरती राहिलेलं पाणी जे काढलं आहे ते आपण झाडांसाठी वापरू शकतो. तर आपण पाहू शकता चीक हा कसा तळाला बसलाय आणि फक्त पाणी वरती होतं. हा जो काही आपला चीक आहे हा आपण एका हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर 2 ते 3 आठवडे आरामात वापरू शकतो. 2-3 आठवडे या चीकच्या रेसिपी करून आपण खाऊ शकतो. लहान असताना मला फार मजा वाटायची. हा खाली चिटकलेला चीक हा पळीमध्ये घ्यायचा आणि त्याच्याशी खेळत बसायचं. चीक आणि पाण्याचं मिश्रण हे चांगलं ढवळून मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढा चीक आहे त्यापेक्षा आपल्याला थोडंसं जास्त पाणी घ्यायचं आहे. या गोड चिकासाठी आपण एक मोठी अर्धी वाटी साखर घेतली आहे. एक पातेलं हे गॅसवरती ठेवून त्यामध्ये आपण पाणी ओतायचं आहे. पाण्याला उकळी येण्याची वाट बघायची. थोडीशी उकळी यायला लागली की यामध्ये आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे. साखरेबरोबरच 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे. मिश्रण हे ढवळून घ्यायचं आणि साखर वितळण्याची वाट बघायची आहे. कुठल्याही गोड पदार्थाला चिमूटभर मीठ टाकलं की तो आणखी चविष्ट बनतो, त्यामुळे थोडंसं मीठ टाकायचं आहे. पाण्यालाही छान अशी उकळी आलेली आहे.
लगेचच एका व्यक्तीची मदत घेऊन आपल्याला हे लाटण्याने हे हलवत राहायचे आणि एका व्यक्तीने आपल्याला हे चिकाचं बॅटर आहे ते यामध्ये ओतत राहायचे. लाटण्याने आपल्याला कंटिन्यू मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून यामध्ये खूप जास्त गुठळ्या होणार नाहीत. मिश्रण हे थोडं थोडं ओतायचं, एकदम ओतायचं नाही आहे. आपण सगळंच बॅटर यामध्ये ओतून हे मिक्स करत राहायचं आहे. पाण्याचं प्रमाण हे आपल्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त करू शकता. काही लोकांना थोडासा पातळ चिक आवडतो, तर काही लोकांना थोडासा दाटसर आवडतो, तर त्यानुसार आपण पाणी टाकायचं आहे. आपल्याला या चिकामध्ये साखर आवडत नसेल तर जिरे, तूप आणि मीठ टाकूनही हा चिक बनवू शकतो. जवळपास 4-5 मिनिट हे मिश्रण असंच मिक्स करत राहिल्यानंतर यामधल्या गुठळ्या या बऱ्यापैकी कमी झाल्यात. मिश्रणामध्ये अर्धा कप हे दूध टाकायचे आणि त्यानंतर हे मिश्रण 2 ते 3 मिनिट पुन्हा शिजवून घ्यायचे. मिश्रण मिक्स करत शिजवत असताना गॅस आपला मध्यम आचेवरती ठेवायचा आहे. चीक हा दुधासोबत 2-3 मिनिट शिजल्यानंतर गॅस आपला मंद आचेवरती करायचा आणि यावरती झाकण ठेवून 15 मिनिट चीक शिजवायचा आहे. लक्षात घ्यायचे, झाकण ठेवल्यानंतर गॅसची फ्लेम ही स्लो असावी. चला तर 15 मिनिट झालेले आहे आणि आता आपण पाहूया चीक हा आपला कसा बनलाय. चीक हा खाली करपू नये म्हणून मध्ये मध्ये आपल्याला एकदा दोनदा झाकण काढून हे मिश्रण मिक्स करायचे. हे मिश्रण ढवळत पुन्हा 2 मिनिट असं शिजवून घ्यायचे. चला तर आपला हा पौष्टिक गव्हाचा चीक तयार झाला. आता आपण याला प्लेटमध्ये काढूयात. हा गोड चीक आपल्याला गरम गरम खूप सुंदर लागतो, तर आपल्याला गरम गरमच वाढायचा आहे. तर हा चीक 6 लोकांना नाश्त्यासाठी पुरेसा होतो. चीक प्लेटमध्ये काढल्यानंतर त्याला थोडंसं बदामाने गार्निश करूयात. या चिकापासून कुरडयाही बनवल्या जातात. तर ही होती आजची आपली पारंपरिक रेसिपी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.